नमस्कार, आपले सर्वांचे कोल्हापुरी तडकामध्ये स्वागत आहे। आता मी खुसखुशीत गोड शंकरपाळी बनवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य 3 वाट्या हे मैदा घेतलेला आहे अर्धा किलो, 1.5 वाटी पिठी साखर घेतले पाव किलो, दूध 1 वाटी, मीठ आणि हे तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी। आता हे तूप कढवून घ्यायचं। तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील। आता पीठ मळण्यासाठी याच्यात मैदा घेऊया टाकून आणि ह्या एका वाटीनंच माप घ्यायचं। पिठी साखर मैदा ह्याच्यात थोडंसं मीठ टाकूया चिमूटभर आणि ह्याच्यात तूप हे कढवून घेतलेलं आहे ना ते टाकायचं, मोहन कडकडीत घ्यायचं। हे चमच्याने घ्यायचं हलवून, गरम असतं। तुम्ही डालडा टाकला तरी चालेल। आता हे तूप मिक्स करून झालेलं आहे। आता हे हातावर असं चोळून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे। यानी चांगले ना खुसखुशीत होतात। हे सगळीकडे असं चोळून तूप हे केलं ना चांगले खुसखुशीत होतात। हे असा मुटका झाला पाहिजे। हे परफेक्ट झालेलं आहे। आता याच्यात पिठी साखर टाकून घेऊया। सगळं आता एकत्र करून घ्यायचं। ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकली ना सगळं एकत्र चांगलं करून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया। थोडं थोडं दूध टाकायचं लागल तसं आणि आता हे मळून घ्यायचं। हे आता मळून झालेलं आहे। असं घट्टसर मळायचं, पातळ मळायचं नाही। आणि हे आता झाकून अर्धा तास ठेवायचं। आणि हे मळताना ना पुरा वाटी ही मला लागलेली नाही आहे, दूध थोडं दूध उरलेलं आहे। अर्धा तास झालेलं आहे। हे आता असं मळून ना ह्याला थोडं खेचून घ्यायचं। हे सगळीकडे असं ठेचून घ्यायचं थोडं आणि हे थोडं असं मळायचं। हे असं मळून घ्यायचं चांगलं। आता याचा गोळा घेऊया करून। आणि हे आता लाटून घ्यायचं। ही पोळी आता लाटून झालेली आहे। आता हे कापून घ्यायचं। हे साईडचं असं काढून टाकायचं कापून। हे साईडचं काढायचं सर्व आणि ह्या चौकोनी कापून घ्यायच्या। तुम्हाला जे आकार कुठला पाहिजे तसा कापू शकता, त्रिकोणी ते।
सर्व हे अशा कापून घ्यायच्या. हे साईडचं काढून घ्यायचं आणि हे आता ताटात काढून घ्यायच्या. ह्या अशा जाड दाटायच्या. ह्या अशा जाड आता ह्या कापलेल्या आहेत अशाच करायच्या. आता बाकीच्या पण ह्या अशा लाटून घेऊन कापून घेऊया. हे आता कापून झालेले आहेत. आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता तळून घेऊया. गॅस फास्टच ठेवायचा आणि थोड्या टाकायच्या, जास्त टाकायच्या नाहीत, नाहीतर विरघळतात. एक अर्धा मिनिटाने हे हलवून घ्यायचं. हे आता हलवून असे घ्यायच्या सारख्या आणि मीडियम गॅस ठेवायचा. तेल तापलं ना मीडियम गॅस ठेवायचा. मग फास्ट करायचा नाही, नाहीतर आतमध्ये कच्च्या राहतात, वरून एवढ्या भाजतात. अशा हलवत राहायचे. हे आता काढून घ्यायच्या. हे आता फ्राय झालेले आहेत. ह्या काढल्या तर याची प्रोसेस चालू असते. हे आता काढून घेऊया. असाच कलर आला पाहिजे. हे आता बाकीच्या पण अशा तळून घेऊया. हे बघा, शंकरपाळी तळून तयार आहे. खुसखुशीत गोड शंकरपाळी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येतील.